शानदार एंटरप्राइजेस, एशियन पेंट आणि JSW पेंटचे अधिकृत विक्रेते। गणेश चतुर्थीनिमित्त आमच्याकडे सर्व प्रकारचे कलर्स अगदी माफक दरात मिळतील। आमचा पत्ता मुंबई गोवा महामार्गाजवळ कसाल बालमवाडी। संपर्क 9272 48 48 15। आता तुम्ही बघा एकाने एका वेळेला विचारा। बघा मला एका वेळेला तीन लोकांचं उत्तर देण्याची अजून क्षमता मला देवाने दिलेली नाही, परंतु मला आता दिल्लीला जायचं आहे, त्याच्यामुळे 2-3 प्रश्नांची उत्तरं मी देतो। कारण प्रयोग करतोय, या प्रयोगाच्या माध्यमातून रोजगार कशा प्रकारे उपलब्ध होणार? एक तर असं आहे की आम्ही आता जो प्रयोग केला याच्यामधून 15,000 मुलांना रोजगार मिळणार आहे आणि सगळे थेट एम्प्लॉय होणार आहेत। आणि आम्ही जो पूर्वी प्रयोग केलेला आहे, जो आमचा HCL बरोबर आहे, याच्यामध्ये साधारणपणे 25,000 म्हणजे एकाच वेळेला आम्ही 40,000 लोकांना रोजगार देतोय। आणि ॲश्युअर्ड रोजगार हे स्वप्न नाहीत, हे सत्य आहे। आणि त्यांचं शिक्षण सुद्धा ह्या संस्था करणार आहेत। आणि म्हणून बघा, बोलणारे बोलत राहतात, काम करणारे माणसं काम करत राहतात। याची प्रक्रिया अशी आहे की आमचा 12वी मधून जो मुलगा पास झालेला आहे, 10वी 12पर्यंत आम्ही त्यांना एलिमेंटरी ह्याच्यातलं नॉलेज देऊ आणि त्याच्यानंतर TCSने जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे त्याच्यामधून त्यांना रिटेल आहे, ॲग्रिकल्चर आहे, ऑटोमेटिव्ह आहे, बँकिंग अँड फायनान्स आहे, चाइल्ड केअर आहे, एज्युकेशन आहे, टुरिझम अँड हॉस्पिटॅलिटी आहे। त्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना ज्ञान दिलं जाईल आणि त्या क्षेत्रामध्ये त्या मुलांना सामावून घेतलं जाईल। महत्वाचं बघा, तुम्ही 1000, 2000, 5000 ह्याच्याबद्दल बोलला, या माझ्या 2च उपक्रमामधून 40,000 मुलांना नोकऱ्या मिळत आहेत आणि त्यासुद्धा चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत। आणि हे वैशिष्ट्य आहे आणि हे आमचं काम करण्याचं वैशिष्ट्य आहे। आणि म्हणून मला असं वाटतं की हे प्रश्न आणि प्रश्न विचारणारे माणसं यांच्याकडे दुर्लक्ष करणं हेच आज महाराष्ट्राच्या हिताचं आहे। आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की कधीतरी जाऊन तिथलं रेकॉर्ड घ्या की 7व्या मजल्यावर हे गृहस्थ म्हणून आहे, ते आम्हाला आदर आहे त्यांच्याबद्दल, किती वेळा आले मंत्री म्हणून। शेवटी मंत्री म्हणून ज्याला मी येतो, माझ्या बंगल्यावर येऊन बघा, 1 इंच जागा शिल्लक राहत नाही। माझ्या ऑफिसमध्ये येऊन बघा, 1 इंच जागा शिल्लक राहत नाही, एवढी लोक येतात त्या ठिकाणी। मुख्यमंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, पाय ठेवायला जागा नाही। उपमुख्यमंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, पाय ठेवायला जागा नाही। आणि ह्याला लोकशाही म्हणतात आणि ह्याला लोकहितवादी राज्य म्हणतात। आणि ते महाराष्ट्र आहे आणि ते महाराष्ट्राचा जो लौकिक आहे, जो मधल्या काळामध्ये कुठेतरी खाली गेलेला होता, पुन्हा आम्ही महाराष्ट्राला हे बघा, संजय राऊतनी काय काय केलं हे आम्हाला समजण्याच्या पलीकडे ते जादूगार आहेत। आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळेला सरकार त्यांचं चौकशी करते किंवा ईडी सारखं एवढं मोठं भारतातलं सगळ्यात मोठं, त्या पेटर्नेतून काय काय निघेल आम्हाला माहिती नाही। परंतु उगाच कुठल्या तरी कुटुंबाबद्दल आम्ही बोलणार नाही, ज्या कुटुंबाबद्दल आम्हाला आदर आहे त्याच्याबद्दल आम्ही कधीच बोलणार नाही। त्याच्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होईल 100%। बघा, आमच्याकडे मी तुम्हाला सांगतो की आमच्या ज्या शाळा आहेत, ह्या शाळांमध्ये अगदी ग्रामीण भागातल्या एकंदर 646 शाळांमध्ये आम्ही 70,000 विद्यार्थ्यांना सध्या वोकेशनल ट्रेनिंग घेतो, दरवर्षी 70,000 विद्यार्थ्यांना। आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की हा व्हॉल्यूम एवढा मोठा आहे की आमचं एक टार्गेट आहे, आम्हाला काहीतरी द्या। आणि आमच्या शाळेतली मुलं अशी आहेत, म्हणजे काल आमचं एक प्रेझेंटेशन झालं, म्हणजे एखाद्याला गायन शिकायचं असेल तर त्या पोर्टलवरून आशा भोसलेंसारख्या 1 नंबरच्या, आज लता मंगेशकर 1 नंबरला, आशा भोसले स्वतः त्यांना गायन शिकवणार आहे। ह्याच्यासारखं दुसरं काय असूच शकत नाही। इट इज अ हाईट ऑफ एक्सलन्स। म्हणजे अनेक, आता मी प्रत्येकाची नावं नाही सांगत, बेस्ट ऑफ द बेस्ट त्या क्षेत्रामधले बोलायचं कसं शिकवणारा सगळ्यात भारतातला सर्वोत्कृष्ट वक्ता असणार आहे। आणि मग हे कशामुळे शक्य आहे? ही जी आज टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती झाली त्याच्यामुळे शक्य आहे। पण आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाहीये। मुलांसाठी जे एक्सलंट असेल तेच आम्ही मुलांपर्यंत पोहोचणार। ॲप्टिट्यूड टेस्ट एका वेळेला पूर्ण सगळ्याच्या सगळ्या मुलांची होणार। शेवटी केवढं मोठं राज्य आहे, केवढी मुलांची संख्या आहे, सगळं तुम्ही बघा। आणि आम्ही किती कामं करतो आणि त्याच्यावर सुद्धा युट्यूबवर व्हिडिओ टाकणारे, कॉमेंट टाकणारे लोक असणारच ना। त्यांच्याबद्दल मी काय बोलू, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं। आणि म्हणून त्या सगळ्यांना मी नमस्कार करतो। आम्ही आमचं काम आम्ही करतो, तुमचं काम तुम्ही करा, तुम्ही बोलायचं काम करा, आम्ही काम करायचं काम करतो। पवार साहेबांनी पण एक कमेंट दिली राज्य सरकारवर। नाही, पवार साहेबांच्या कॉमेंटवर कॉमेंट देणारा मी मोठा दिल्ली आता बघा, 2 मिनिटं बसणार, 2 एक प्रश्न जास्त नाही। एक असं आहे की
सीएम साहेब जसे आमचे सीएम साहेब आहेत तसं ते पक्षाचे मुख्य नेते आहेत. प्रत्येक राज्यातल्या प्रमुखांना वाटत असतं की आपल्याला त्यांनी भेटावं. आता भेटायचं म्हटलं तर नॉर्थमधून यायचं म्हटलं त्या लोकांनी तर त्यांना खूप लांब पडतं. त्याच्यामुळे अगदी कन्याकुमारीपासून काश्मीर आता मी म्हणत नाही, त्याच्या पुढे सुद्धा आहे, नॉर्थ ईस्ट आहे, सगळे जे अध्यक्ष आहेत त्यांना वाटतं की कधीतरी सीएम साहेबांनी आपल्याला दिल्लीला यावं, आपल्याला भेटावं, आणि त्यांनी अशी अपेक्षा करणं चुकीचं नाही. म्हणून एवढ्या व्यस्त कार्यक्रमामध्ये सुद्धा काल सीएम साहेब 3 वाजता आले. मी तिथं होतो वर्षावर. त्यांना हे देण्यासाठी, सलाईन देण्यासाठी डॉक्टर उपस्थित होते. कारण ते स्वतःला एवढं स्ट्रेन करतात लोकांची सेवा करत असताना की असा मुख्यमंत्री तुम्ही बघितलं नसेल की 4-4, 5-5 वाजेपर्यंत ते जागे राहतात. शेवटी डॉक्टरांना त्यांना कंपल्सरी हे द्यायला लागतं, म्हणजे सलाईन द्यायला लागतं, तर ते उद्याच्या ह्याला तयार होणार. म्हणजे असं परिस्थितीमध्ये आपल्या ह्याचं ते प्रदर्शन नाही करत. आता तुम्ही मला प्रश्न विचारला आणि त्याच्यामुळे मला सांगायला लागलं की एवढ्या जनतेमध्ये जातात ते की शेवटी यायला त्यांना 3-4 वाजतात. आणि म्हणून त्यांची काळजी महाराष्ट्राने घेतली पाहिजे, त्यांनी महाराष्ट्राची काळजी घेतली पाहिजे. फडणवीस साहेब सुद्धा तेवढंच काम करतायत. आणि राजकारणामध्ये ज्याला आम्ही येतो त्याला जनतेसाठी काम करण्यासाठी येतो आणि ते आम्ही काम करून दाखवतो. पवारसाहेबांनी स्पेसिफिक विचारलेलं आहे की शरद पवार स्पेसिफिक विचारतायत की मुख्यमंत्र्यांना जे काही लिहून दिलं जातं ते बोलतायत. घोषणा करताना त्यांनी स्वतःचं जे आहे ते वापरावं, कोणी लिहून दिलेलं त्यांनी वाचू नये. एक असं आहे ना, साहेब ज्याला मोकळेपणाने बोलतात त्याला समोरच्या लोकांची बोल्ड जाते. आणि त्याच्यामुळे आता त्यांना सुद्धा वाटायला लागलं की हे कुठेतरी सगळ्यांनाच कुठे आपण हे करत बसणार. तुम्ही विधानसभेतलं त्यांचं भाषण ऐकलेलं आहे. मोठे मोठे जे समोरचे नेते आहेत ते सुद्धा क्षणभर त्यांना कळलं नाही की काय चाललेलं आहे. आणि म्हणून उत्स्फूर्त ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला मग समोरच्या लोकांना त्रास होतो. हा त्रास होऊ नये म्हणून काही ते वाचत असतील असं मला स्वतःला वाटतं. यांची भेट घेणार आहेत का दिल्ली दौऱ्यामध्ये आपण? बघा, नितीन गडकरी साहेब हे मला तुम्ही दिल्लीच्या सीटवर बसला, म्हणजे इथल्या सीटवर बसवता. त्याच्यामागचं कारण असं दिल्लीच्या विमानाच्या सीटवर मी बसलाय. सीएम प्रत्येक वेळी स्वार्थासाठी दिल्लीला जात आहेत, महाराष्ट्रासाठी जातात की नाही माहित नाही. म्हणून तुम्हाला हा प्रश्न आहे की हे बघा, मी तुम्हाला सांगितलं आता त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची मी बंद केलेली आहे. पवार साहेबांनी जे बोलले त्याच्याबद्दल मी उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. तुमचा आणि वेगळा काय प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारा. मी लास्ट क्वेश्चन मी आत्ताच सांगितलं. आमच्या दसरा मेळाव्याला संपूर्ण भारतातली लोक येणार आहेत आणि त्यांना चर्चा करायची आहे. त्यामुळे आमचे सगळे जे राज्यप्रमुख आहेत ते भेटणार आहेत. आणि तुम्ही राज्यप्रमुखांना जबरदस्तीने बोलवता तसं काय नाही. आमच्या भेटीला येण्यासाठी राज्यप्रमुख इच्छुक असतात. कारण आतापर्यंत त्यांना कोण विचारतच नव्हतं. राज्यप्रमुख अनेक वेळेला मी बघितलेले आहे की ओबेरॉयच्या आमची वरच्या मजल्यावर मीटिंग असली ते बिचारे 4-4 तास बसून राहायचे. त्यांना एक फक्त नमस्कार मिळायचा आणि त्यांची बोळवण केली जायची. हे तर आताच्या काळात होत नाही. आता मुख्यमंत्री स्वतः मुख्यमंत्री एवढे व्यस्त असून सुद्धा त्यांना भेटतात, त्यांची चौकशी करतात. तुम्हाला एकच उदाहरण देतो. ज्यावेळेला केरळमध्ये पूर आला, अत्यंत महापूर आला, 70 डॉक्टर्सना घेऊन स्वतः जो पूर्वी प्रयोग केलेला आहे जो आमचा HCL बरोबर आहे त्याच्यामध्ये साधारणपणे 25,000 म्हणजे एकाच वेळेला आम्ही 40,000 लोकांना रोजगार देतोय. आणि ॲश्युअर्ड रोजगार, हे स्वप्न नाहीत, हे सत्य आहे. आणि त्यांचं शिक्षण सुद्धा ह्या संस्था करणार आहेत. आणि म्हणून बघा, बोलणारे बोलत राहतात, काम करणारे माणसं काम करत राहतात. याची प्रक्रिया अशी आहे की आमचा 12वी मधून जो मुलगा पास झालेला आहे, 10वी 12पर्यंत आम्ही त्यांना एलिमेंटरी ह्याच्यातलं नॉलेज देऊ. आणि त्याच्यानंतर TCSने जे इन्फ्रास्ट्रक्चर उभं केलेलं आहे त्याच्यामधून त्यांना रिटेल आहे, ॲग्रिकल्चर आहे, ऑटोमेटिव्ह आहे, बँकिंग अँड फायनान्स आहे, चाइल्ड केअर आहे, एज्युकेशन आहे, टुरिझम अँड हॉस्पिटॅलिटी आहे. त्या सगळ्या क्षेत्रामध्ये त्यांना ज्ञान दिलं जाईल आणि त्या क्षेत्रामध्ये त्या मुलांना सामावून घेतलं जाईल. महत्वाचं बघा, तुम्ही 1000, 2000, 5000च्या ह्याच्याबद्दल बोलला. या माझ्या 2च उपक्रमामधून 40,000 मुलांना नोकऱ्या मिळत आहेत आणि त्यासुद्धा चांगल्या नोकऱ्या मिळत आहेत. आणि हे वैशिष्ट्य आहे आणि हे आमचं काम करण्याचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की हे प्रश्न आणि प्रश्न विचारणारे माणसं यांच्याकडे दुर्लक्ष करणं हेच आज महाराष्ट्राच्या हिताचं आहे. आणि म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की कधीतरी जाऊन तिथलं रेकॉर्ड घ्या की 7व्या मजल्यावर हे गृहस्थ म्हणू नये, ते आम्हाला आदर आहे त्यांच्याबद्दल, किती वेळा आले मंत्री म्हणून. शेवटी मंत्री म्हणून ज्याला मी येतो, माझ्या बंगल्यावर येऊन बघा, 1 इंच जागा शिल्लक राहत नाही. माझ्या ऑफिसमध्ये येऊन बघा, 1 इंच जागा शिल्लक राहत नाही. एवढी लोक येतात त्या ठिकाणी.
मुख्यमंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, पाय ठेवायला जागा नाही. उपमुख्यमंत्री महोदयांच्या ऑफिसमध्ये जाऊन बघा, पाय ठेवायला जागा नाही. आणि ह्याला लोकशाही म्हणतात आणि ह्याला लोकहितवादी राज्य म्हणतात. आणि ते महाराष्ट्र आहे. आणि ते महाराष्ट्राचा जो लौकिक आहे, जो मधल्या काळामध्ये कुठेतरी खाली गेलेला होता, पुन्हा आम्ही महाराष्ट्राला नेऊ. राऊत यांनी पत्राचा बोलण्याचा पैसा जो आहे तो ठाकरे सिनेमात गुंतवला असं आता समोर येत आहे संजय राऊत. हे बघा, संजय राऊतनी काय काय केलं हे आम्हाला समजण्याच्या पलीकडे ते जादूगार आहेत. आणि त्याच्यामुळे ते ज्यावेळेला सरकार त्यांचं चौकशी करते किंवा ईडी सारखं एवढं मोठं भारतातलं सगळ्यात मोठं त्या पेटवण्यातून काय काय निघेल आम्हाला माहिती नाही. परंतु उगाच कुठल्या तरी कुटुंबाबद्दल आम्ही बोलणार नाही. ज्या कुटुंबाबद्दल आम्हाला आदर आहे त्याच्याबद्दल आम्ही कधीच बोलणार नाही. या त्याच्यामुळे योजनेचा लाभ ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना होईल या 100% बघा, आमच्याकडे मी तुम्हाला सांगतो की आमच्या ज्या शाळा आहेत ह्या शाळांमध्ये अगदी ग्रामीण भागातल्या एकंदर 646 शाळांमध्ये आम्ही 70,000 विद्यार्थ्यांना सध्या वोकेशनल ट्रेनिंग घेतो. दरवर्षी 70,000 विद्यार्थ्यांना. आणि तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की हा व्हॉल्यूम एवढा मोठा आहे की आमचं एक टार्गेट आहे, आम्हाला काहीतरी द्या. आणि आमच्या शाळेतली मुलं अशी आहेत, म्हणजे काल आमचं एक प्रेझेंटेशन झालं, म्हणजे एखाद्याला गायन शिकायचं असेल तर त्या पोर्टलवरून आशा भोसलेंसारख्या 1 नंबरच्या, आज लता मंगेशकर 1 नंबरला आशा भोसले स्वतः त्यांना गायन शिकवणार आहे. ह्याच्यासारखं दुसरं काय असूच शकत नाही. इज अ हाईट ऑफ एक्सलन्स. म्हणजे अनेक, आता मी प्रत्येकाची नावं नाही सांगत, बेस्ट ऑफ द बेस्ट ज्या त्या क्षेत्रामधले बोलायचं कसं शिकवायचं शिकवणारा सगळ्यात भारतातला सर्वोत्कृष्ट वक्ता असणार आहे. आणि मग हे कशामुळे शक्य आहे? ही जी आज टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती झाली त्याच्यामुळे शक्य आहे. पण आम्ही कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही आहे. मुलांसाठी जे एक्सलंट असेल तेच आम्ही मुलांपर्यंत पोहोचणार. ॲप्टिट्यूड टेस्ट एका वेळेला पूर्ण सगळ्या मुलांचे होणार. शेवटी केवढं मोठं राज्य आहे, केवढी मुलांची संख्या आहे, सगळं तुम्ही बघा. आणि आम्ही किती कामं करतो. आणि त्याच्यावर सुद्धा युट्यूबवर व्हिडिओ टाकणारे, कॉमेंट टाकणारे लोक असणारच ना. त्यांच्याबद्दल मी काय बोलू, त्यांच्याबद्दल न बोललेलं बरं. आणि म्हणून त्या सगळ्यांना मी नमस्कार करतो. आम्ही आमचं काम आम्ही करतो, तुमचं काम तुम्ही करा. तुम्ही बोलायचं काम करा, आम्ही काम करायचं काम करतो. पवार साहेबांनी पण एक कमेंट दिलेली राज्य सरकारवर. 2 मिनिटं. नाही अहो, पवार साहेबांच्या कॉमेंटवर कॉमेंट देण्यावर मी मोठा दिल्ली दौऱ्याचं प्रयोजन काय थोडक्यात सांगा ना तुम्ही आणि सीएम. दिल्ली आता बघा, तर 2 मिनिटं बसणार. 2 प्रश्न आहेत, जास्त नाही. सर तुम्ही दिल्ली दौरा एक असं आहे की सीएम साहेब जसे आमचे सीएम साहेब आहेत तसं ते पक्षाचे मुख्य नेते आहेत. प्रत्येक राज्यातल्या प्रमुखांना वाटत असतं की आपल्याला त्यांनी भेटावं. आता भेटायचं म्हटलं तर नॉर्थमधून यायचं म्हटलं त्या लोकांनी तर त्यांना खूप लांब पडतं. त्याच्यामुळे अगदी कन्याकुमारीपासून काश्मीर आता मी म्हणत नाही, त्याच्या पुढे सुद्धा आहे, नॉर्थ ईस्ट आहे. सगळे जे अध्यक्ष आहेत त्यांना वाटतं की कधीतरी सीएम साहेबांनी आपल्याला दिल्लीला यावं, आपल्याला भेटावं. आणि त्यांनी अशी अपेक्षा करणं चुकीचं नाही. म्हणून एवढ्या व्यस्त कार्यक्रमामध्ये सुद्धा काल सीएम साहेब 3 वाजता आले. मी तिथं होतो वर्षावर. त्यांना हे देण्यासाठी, सलाईन देण्यासाठी डॉक्टर उपस्थित होते. कारण ते स्वतःला एवढं स्ट्रेन करतात लोकांची सेवा करत असताना की असा मुख्यमंत्री तुम्ही बघितलं नसेल की 4-4, 5-5 वाजेपर्यंत ते जागे राहतात. शेवटी डॉक्टरांना त्यांना कंपल्सरी हे द्यायला लागतं, म्हणजे सलाईन द्यायला लागतं, तर ते उद्याच्या ह्याला तयार होणार. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये आपल्या ह्याचं ते प्रदर्शन नाही करत. आता तुम्ही मला प्रश्न विचारला आणि त्याच्यामुळे मला सांगायला लागलं की एवढ्या जनतेमध्ये जातात ते की शेवटी यायला त्यांना 3-4 वाजतात. आणि म्हणून त्यांची काळजी महाराष्ट्राने घेतली पाहिजे, त्यांनी महाराष्ट्राची काळजी घेतली पाहिजे. फडणवीस साहेब सुद्धा तेवढंच काम करतायत. आणि राजकारणामध्ये ज्याला आम्ही येतो त्याला जनतेसाठी काम करण्यासाठी येतो आणि ते आम्ही काम करून दाखवतो. पवार साहेबांनी स्पेसिफिक विचारलेलं आहे की शरद पवार स्पेसिफिक विचारतायत की मुख्यमंत्र्यांना जे काही लिहून दिलं जातं ते बोलतायत. घोषणा करताना त्यांनी स्वतःचं जे आहे ते वापरावं, कुणी लिहून दिलेलं त्यांनी वाचू नये. एक असं आहे ना, साहेब ज्याला मोकळेपणाने बोलतात त्याला समोरच्या लोकांची बोल्ड जाते. आणि त्याच्यामुळे आता त्यांना सुद्धा वाटायला लागलं की हे कुठेतरी सगळ्यांनाच कुठे आपण हे करत बसणार. तुम्ही विधानसभेतलं त्यांचं भाषण ऐकलेलं आहे. मोठे मोठे जे समोरचे नेते आहेत ते सुद्धा क्षणभर त्यांना कळलं नाही की काय चाललेलं आहे. आणि म्हणून उत्स्फूर्त ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला मग समोरच्या लोकांना त्रास होतो. हा त्रास होऊ नये म्हणून काही ते वाचत असतील असं मला स्वतःला वाटतं. यांची भेट घेणार आहेत का दिल्ली दौऱ्यामध्ये आपण? बघा, नितीन गडकरी साहेब हे
मला तर तुम्ही दोनच प्रश्न जास्त मला आहेत. तुम्ही सर, आदित्य ठाकरे मला म्हटले की मला तुम्ही आतापर्यंत मला तुम्ही दिल्लीच्या सीटवर बसवलं म्हणजे इथल्या सीटवर बसवता. नाही, याच्या मागचं कारण असं आहे. दिल्लीच्या विमानाच्या सीटवर म्हणणं आहे मी बसलाय. की सीएम प्रत्येक वेळी स्वार्थासाठी दिल्लीला जात आहेत, महाराष्ट्रासाठी जातात की नाही माहित नाही, म्हणून तुम्हाला हा प्रश्न आहे की हे बघा मी तुम्हाला सांगितलं आता त्यांच्या प्रश्नाची उत्तरं द्यायची मी बंद केलेली Yes, yes, आहे. yes. पवार साहेबांनी जे बोलले त्याच्याबद्दल मी उत्तर तुम्हाला दिलेलं आहे. तुमचा आणि वेगळा काय प्रश्न असेल तर तुम्ही मला विचारा. मी लास्ट क्वेश्चन लास्ट क्वेश्चन दसरा मेळाव्यासाठी मी शिवसेना आताच सांगितलं आमच्या दसरा मेळाव्याला संपूर्ण भारतातली लोक येणार आहेत आणि त्यांना चर्चा करायची आहे. त्यामुळे आमचे सगळे जे राज्यप्रमुख आहेत ते भेटणार आहेत आणि तुम्ही राज्यप्रमुखांना जबरदस्तीने बोलवता तसं काय नाही. आमच्या भेटीला येण्यासाठी राज्यप्रमुख इच्छुक असतात कारण आतापर्यंत त्यांना कोण विचारतच नव्हतं. राज्यप्रमुख अनेक वेळेला मी बघितलेले आहे की ओबेरॉयच्या इथं आमची वरच्या मजल्यावर मीटिंग असली ते बिचारे 4-4 तास बसून राहायचे. त्यांना एक फक्त नमस्कार मिळायचा आणि त्यांची बोळवण केली जायची. हे तर आताच्या काळात होत नाही. आता स्वतः मुख्यमंत्री एवढे व्यस्त असून सुद्धा त्यांना भेटतात, त्यांची चौकशी करतात. तुम्हाला एकच उदाहरण देतो. ज्यावेळेला केरळमध्ये पूर आला, अत्यंत महापूर आला, 70 डॉक्टर्सना घेऊन स्वतः आमचे मुख्यमंत्री आताचे एकनाथजी शिंदे तिथे गेले होते आणि म्हणून केरळमधली जेव्हा लोक येतात ना तर त्यांची आठवण काढतात. अख्खीच्या अख्खी औषधं घेऊन 70 डॉक्टर घेऊन तिथं बसले, लोकांना मदत केली. याला मुख्यमंत्री म्हणतात. आणि म्हणून ज्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे त्यांनी एवढं काम करण्याची तयारी दाखवा. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.